नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, नवीन अपडेट, नवीन माहिती घेऊन आलो पुन्हा एकदा आपल्या समोर. हिंदी महासागरात कमी दाबाचे क्षेत्र हे निर्माण होत आहे, त्यामुळे कोणत्या भागात सर्वात जास्त परिणाम होणार आहे, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी कृषी दर्शन चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात असे नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. बघा, हिंदी महासागरात हे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण तयार होत आहे. निवार चक्रीवादळ निवळत नाही तोच आता दक्षिण भारताच्या पूर्व भागात कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती तयार होत आहे. बघा मित्रांनो, निवार चक्रीवादळ जात नाही तोपर्यंत लगेच परत भारताच्या पूर्व भागात पुन्हा कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होत आहे. उद्या तारीख म्हणजे 29, बघा मित्रांनो, उद्या तारीख रविवार आहे आणि उद्या तारीख 29 आहे. ते श्रीलंकेच्या जवळ हिंदी महासागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होताना आपल्याला दिसत आहे. बघा मित्रांनो, श्रीलंकेच्या जवळ हिंदी महासागरात कमी दाबाचे क्षेत्र आहे तयार होत आहे. तर उद्या बघा, रविवार 29 तारीख श्रीलंकेच्या जवळ हिंदी महासागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहे. निवार चक्रीवादळ निवळत नाहीच तोच दक्षिण भारताच्या पूर्व भागात पुन्हा कमी दाबाची क्षेत्राची निर्मिती होत आहे. उद्या तारीख बघा 29 आहे. श्रीलंकेच्या जवळ हिंदी महासागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहे. तर भारताकडे ते सरकत असताना त्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे या भागात पुन्हा पाऊस पडण्याचे संकेत पडणार आहे. तर मित्रांनो बघा, राज्यात पुढील आठवड्यात पुन्हा जोरदार पाऊस पडणार आहे असे संकेत दिले आहे. त्याचाच परिणाम राज्यातील वातावरणावर होणार असल्याचे हवामान विभागाकडून सांगितले जात आहे. मित्रांनो बघा, कोणत्या भागात हा पाऊस पडणार आहे तर संपूर्ण तुम्हाला माहिती सांगतो. बघा, नोव्हेंबर महिन्यात ही गती आणि निवार असे दोन चक्रीवादळ तयार झाले आहे. त्यानंतर पुन्हा तिसऱ्यांदा चक्रीवादळ तयार होण्याचे संकेत हवामान विभागाने दिले आहे. निवार हे चक्रीवादळ तामिळनाडू व आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवरून जमिनीवर येतात, त्याची तीव्रता कमी झाली आहे. मात्र या चक्रीवादळाचा फटका दोन्ही राज्यांना बसला आहे. महाराष्ट्रातही त्याचा काही प्रमाणात परिणाम झाला असून राज्यातील अनेक भागात अशांत ढगाळ वातावरण होते, त्यामुळे ही थंडी चढ उतार सुरूच आहे. आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीजवळ पुन्हा कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. दरम्यान इशुत्तीजवळ हिंदी महासागर आणि दक्षिण अंदमान समुद्राला लगत समुद्र सपाटीपासून 5.8 किलोमीटर उंचीवर चक्रीवादळाची स्थिती तयार झाली आहे. बघा, उद्या रविवार आहे आणि या भागात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याचे संकेत आहे. त्याची तीव्रता वाढत जाणार असून 2 डिसेंबर दरम्यान तामिळनाडूच्या पांडुचेरीच्या किनारपट्टीजवळ धडकण्याची शक्यता आहे. वादळे निवडून अरबी समुद्राच्या दिशेने जात नाही तोच आता पुन्हा बंगालच्या उपसागराच्या नवीन कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरात सतत निर्माण होत असलेल्या चक्रीवादळाचा परिणाम राज्यातील वातावरणात तयार होत आहे. त्यामुळे पुढील काही दिवस थंडीत हा चढ उतार आपल्याला सुरूच राहणार आहे. तर अधूनमधून ढगाळ वातावरणाची स्थिती राहणार असून थंडीचा काही दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे असे हवामान खात्याकडून सांगण्यात आले आहे. बघा मित्रांनो, भारताकडे ते वादळ सरकत असताना त्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे व या राज्यात पुढील आठवड्यात पुन्हा जोरदार पाऊस पडणार आहे. बघा, ते राज्य कोणते आहे? दक्षिण भारतातील तामिळनाडू, आंध्र प्रदेश या भागात पुढील आठवड्यात पुन्हा पाऊस पडण्याचे संकेत वर्तवले जात आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.